नमस्कार, मी भारती'स किचन मराठीमध्ये पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत आहे। तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन अशी चटपटीत लोणच्याची रेसिपी। तर खास टिप्स शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा। तर त्यासाठी आपण काय काय केले मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे। ही रेसिपी अगदी काळजीपूर्वक करावी लागते, कारण की ही रेसिपी वर्षभरासाठी आपल्याला टिकवायची असते। तर मी येथे 10 किलो कैरी घेतलेली आहे आणि 1 दिवसासाठी आपल्याला ही कैरी पाण्यात ठेवायची असते, त्याच्यामुळे तिचा कडकपणा नेहमीच राहतो। आपण या कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर आपण या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहे। प्रत्येक कैरी अशी स्वच्छ कपड्याने पुसायची आहे। पुसल्यानंतर आपण याच्या आता फोडी करून घेणार आहोत। आपल्याला जशा पाहिजे त्या साइज मध्ये आपण फोडी करायच्या आहेत। हे बघा, जितक्या फोडी करता येतील। फोडी करताना जास्त प्रेस करावा लागतो, अडकित्याने फोडी करतात। हे बघा, या पद्धतीने। आणि आपली कोय परिपक्व आहे का नाही आंब्याची तीही चेक करायची आहे आपल्याला। हे बघा, कोईचा भाग बाजूला काढायचा आहे। खाली कापड ठेवल्यामुळे जास्त प्रेस होतो आणि कैरीचे असे छान काप होतात। हे बघा, बारीक बारीक काप केलेले आहेत, तुमच्या समोर दिसू राहिले। खूप छान पद्धतीने आपण इथे कैरी फोडून घेतलेली आहे। महत्त्वाचा टप्पा म्हणजे या आपण कैरीच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या फॅन खाली 3 ते 4 तास वाळवायच्या आहेत। मोहरी डाळ, हल्दी पावडर, मसाला, बडीशोप, मेथी, हिंगाचे खडे, लवंग, मिरी, कळंजी, धने, सुंठ, मीठ, जिरे, दालचिनी, लसणाच्या काही फोडी घेतलेल्या आहेत, काश्मीरी मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची घेतलेली आहे आणि गावरान मिरची। ह्या तिघही प्रकारच्या मिरच्या मी येथे घेतलेल्या आहेत। वेलदोडे। आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी येथे। गरम होईपर्यंत आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे। आता आपण चवीपुरते मीठ, म्हणजे जवळपास 10 किलो कैरींसाठी 1 मिठाची पुडी लागणार आहे। तुम्हाला कमी करून घ्यायची असेल तुम्ही कमी करून घेऊ शकता। आता इथे मोहरी डाळ घेतलेली मी, ती दळून घेतलेली आहे, तीही यात मिक्स करणार आहे। हे बघा, थोडी जाडसर ठेवायची, खूप बारीकही नाही खूप जाडही नाही, ओबड-धोबड या पद्धतीने आपल्याला मोहरी डाळ दळून घ्यायची आहे। आणि ह्या पद्धतीने लोणचे मसाला आपल्याला अंथरून घ्यायचा आहे। आता मी बेडगी मिरची यात दळून घेते आहे। तिखट नसते खूपही, पण कलर खूप छान येतो। त्यात गावरानी मिरची आणि काश्मीरी मिरची ही टाकून घेऊया। हे बघा, थोडं जाड झालं आहे, अजून एकदा आपण टाकून घेणार आहोत, दळून घेणार आहोत। हा, आता बारीक झाला आहे। हे बघा, या पद्धतीने आपण मिरची मसाला टाकणार आहोत। हे बघा, कलरही खूप छान दिसतोय, हळद कुंकू सारखा। हे बघा, काश्मीरी मिरची आता दळून घेते, ती यात टाकायची आहे। आपण लोणच्यासाठी 3 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत। बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, गावरान मिरची। तुम्हाला त्याच्यामुळे आपल्या लोणच्याची चव अप्रतिम अशी राहील, खूपच छान टेस्ट येणार आहे। बघा, आपण ह्या 3 प्रकारच्या मिरच्या वापरल्यामुळे टेस्ट छान येईल, कलर छान येईल। आता आपण बडीशोप घेऊया, ती पण अर्धवट अशी दळलेली बडीशोप आपल्याला वापरायची आहे। हे बघा, तेही प्रमाण आपण ओबड-धोबड पद्धतीने वापरलेलं आहे। आपण बडीशोप जेमतेम 50 ग्रॅम घेतलेली आहे। अख्खा हिंग वापरायचा आहे। रेडीमेड
वासही छान असतो, त्याच्यामुळे तोच यूज करायचा. इथे मी मेथी घेतलेली आहे, ती पण 50 ग्रॅम घेतलेली आहे. हे बघा, तेही टाकून घेतलेलं आहे. आता तेल आपण गरम करायला ठेवलं होतं, त्याची आपण टेस्ट घेऊन बघूया. मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या, त्या अलगदपणे इतक्या फास्ट पद्धतीने वरती आल्या, समजायचं आपल्या तेलाला उकळी फुटली. हे बघा, हे प्रमाण आपण त्यात टाकणार आहोत. मिरी आणि लवंग अख्खी. हे बघा, पटकन वरती आली का नाही, समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आता आपण ते गार करण्यासाठी ठेवूया. आता आपण मेथी टाकून घेतलेली आहे. आता धना पावडर, धन्यांची पावडर करून घेतलेली आहे. मिरी पण ओबड आपण दळून घेतलेली आहे, ती टाकलेली आहेत. आता जो लोणच्याचा मसाला आपण घेतलेला आहे, हिंगयुक्त मसाला असतो हा, याच्यानेही आपल्या लोणच्याची चव बेस्ट येणार आहे. हे बघा, मिरी लवंग दोघं दळून घेतलेलं आहे आपण. हे बघा, मिरी पण दळली, तेही टाकतोय आपण. ती पण बारीक करून घ्यायची. अख्खी मिरी आपण तेलामध्ये टाकलेली आहे आणि ही बाकीची उरलेली मिरी आपण बारीक दळून घेतलेली आहे. आता सुंठ, हे बघा, सुंठ आणि दालचिनी एकत्र मी दळून घेतलेली आहे. आणि आता राहिली कळंजी, ती पण ओबड दळायची, खूप बारीक करायची नाहीये, तिच्यामुळेही आपल्या लोणच्याची चव बेस्ट अशी येणार आहे, रुचकर. बघा, आणि हळद पावडरही आपण टाकून घेणार आहे. जसे हिंगाचे खडे असतात तसे हळदीचेही खडे असतात, तेही दळून आपण टाकले तरीही चालते. आता आपण जे तेल घेतलेलं आहे, त्या गरम आहे का नाही, उकळी येते का नाही, मसाला जळणार तर नाही ना, या पद्धतीने आपल्याला टेस्ट करून घ्यायची. हे बघा, थोडं गार झालेलं आहे, थोडं उकळायला ठेवून देऊया, कारण की मसाला तळला जाणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला असं वाटतंय. हे बघा, आता उकळी आली का, थोडीफार दिसते, अजून तेल गरम करावं लागेल. थोड्या प्रमाणात आपल्याला ह्या मसाल्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता उकळी फुटलेली आहे. हे बघा, मसाला जळणारही नाही आणि व्यवस्थित तळला जाईल. ह्या पद्धतीने आपण हळूवार असं तेल ओतणार आहोत, एकदम तेल सोडायचं नाही आहे. आतला भाग थोडासा खोलवर ठेवायचा आहे. प्रत्येक ठिकाणी तेल भिजलं गेलं पाहिजे. आणि एवढ्या रेसिपीसाठी आपण 2 किलो तेलाचा वापर केलेला आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. आपण 10 किलो कैरीचं लोणचं बनवतोय, त्याचं प्रमाणही मी तेथे दिलेलं आहे. लोणचे हे वर्षभरासाठी असतं, त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक मसाला तयार करायचा असतो. आपल्याला ते लोणचं वर्षभरासाठी खायचं असतं, त्याच्यामुळे टेस्टही तशीच आली पाहिजे आणि वर्षभरासाठी टिकलंही पाहिजे. आता तेल पूर्णपणे आपल्याला इथे ओतायचं आहे. हे बघा, पूर्ण मसाला भिजला पाहिजे, तळला पाहिजे, न जळता तळला पाहिजे. तेल खूप गरमही चालणार नाही आणि अगदी थंडही चालणार नाही. या पद्धतीने मसाला मिक्स करत चालायचं आहे. हे बघा, आपला मसाला पूर्णपणे तळला जातोय. आपण छान पद्धतीने तेलही मिक्स करत आहोत. तुम्हाला दिसतंय समोर बघा. आता आपल्याला पुढची स्टेप आहे. मी इथे लसणाचे टरफल घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हिंग टाकलेला आहे. तवा खूप गरम केलेला आहे आणि ते भाजून घेते आहे. ते लसणाचे टरफल असे काळे पडलेले आहेत आणि त्याच्यातून हिंगाची वाफ निघते आहे. हे कशासाठी करते हे बघा. आपल्याला ज्या बरणीत लोणचं भरायचं आहे त्याचं शुद्धीकरण म्हणजे
आवर्जून करा। लोणच्यासाठी आपण जो मसाला तयार केला होता तो गार होण्यासाठी 4 ते 5 तासांची गरज असते। आता हा मसाला मी 4 ते 5 तास गार होण्यासाठी ठेवला होता। आता 4 ते 5 तासानंतर मी लोणचे भरायला सुरुवात केलेली आहे। हे बघा, आपण ह्या बरणीला पहिले सुरुवातीला हिंगाची वाफ दिलेली आहे। हिंगाची वाफ दिल्यानंतर आपली बरणी स्वच्छ अशी झालेली आहे। हिंगाची वाफ म्हणजे शुद्धीकरणच, त्याच्यामुळे आपलं लोणचं वर्षभरासाठी टिकते। पूर्णपणे मिक्स केलेला आहे हा मसाला आणि आपण लोणचं भरण्यासाठी सुरुवात केलेली आहे। हे बघा, तुमच्यासमोर आपल्या लोणच्याची रेसिपी रेडी आहे। तर 10 किलो कैरींचं लोणचं आपण तयार केलेलं आहे। जेमतेम 50 कैऱ्या होत्या आपल्याकडे। तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका। वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।